बोल लवकर रेडी ए मुलांनो इकडे या चलो ऑर्डर सायलेन्स अरे बारक्या परकेला ऍक्शन सैराटनं महाराष्ट्रालाच नाही तर देशाला वेड लावलं. सिनेमागृहात अभूतपूर्व गर्दी झाली. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत, गावापासून शहरापर्यंत सैराटचे डायलॉग, गाणी सगळं मनात घर करून राहिलं. आज बरोबर 2 वर्ष झाली तरी सैराटची जादू जराही कमी नाही झाली. आजही आर्ची, परशा, नागराज आणि सगळ्याच कलाकारांच्या भोवती चाहते प्रेमानं गर्दी करतात. एका रात्रीत जरी या सगळ्या कलाकारांना प्रसिद्धी मिळाली असली तरी सैराट मात्र एका रात्रीत बनला नाही. सैराट गोष्ट आहे खरं तर वेडेपणाची, नागराजच्या पॅशनची, महाराष्ट्राच्या वास्तवाची, अथक आणि कठोर परिश्रमांची. सैराटच्या प्रवासाची जादू सैराट इतकीच भुरळ घालणारी आहे. या वेड लावणाऱ्या सैराटच्या मागचा सैराटपट उलगडायलाच पाहिजे. तर जाणून घेऊया हा प्रवास. सैराट या झंझावाताची सुरुवात खरं तर 2009लाच झाली. 2009ला या कथेचं बीज नागराजच्या मनात रुजलं. गोष्ट म्हणजे स्क्रिप्ट किंवा कथा आणि त्याचं नाव हे इतक्या एकत्रितपणे सेंद्रियपणे माझ्या मनात आलं होतं. मी लिहायचो पण लिहिता लिहिता कदाचित काय माहीत मला आवडायची नाही. मला वाटायचं की काहीतरी राहते याच्यात, काहीतरी चुकतंय, त्याचा अप्रोच माझा कदाचित नीट नाही आहे. आणि मग असं वाटलं की आपल्याला हे काही जमतच नाही. आत्ता सैराट ज्या शक्यतांनी ते फुलायला पाहिजे ते होत नाही आणि दुसरंच काहीतरी करूया म्हणून मी झी टॉकीजमध्येच काम सुरू केलं. आणि झी टॉकीजमध्ये प्रोमो डिरेक्टर म्हणून काम करत असताना हा सगळा विचारच सोडून दिला की आपण म्हणजे नाही काहीतरी लिहायचं आहे, फिल्म करायचं आहे. फिल्म मेकिंग सोडून द्यायचं असं मात्र नागराजच्या बाबतीत होणार नव्हतं. पिस्तुल्या या नागराजच्या लघुपटाला याच दरम्यान नॅशनल अवॉर्ड मिळाला आणि आपण आपली कहाणी पडद्यावर सांगू शकतो असा विश्वास नागराजच्या मनात निर्माण झाला. आणि त्यातूनच फॅन्ड्री रुपेरी पडद्यावर अवतरली. फॅन्ड्री सुचला, फॅन्ड्री केला, फॅन्ड्री रिलीज झाला आणि फॅन्ड्रीला ज्या पद्धतीने लोकांनी रिसीव्ह केलं, जो प्रतिसाद महाराष्ट्रातून किंवा जगभरातून अनेक फेस्टिवल्समधून फॅन्ड्री होती. आणि फॅन्ड्रीच्या रिलीजच्या काळात खूप मला वाटतं 1-2 महिने आधीच अजय अतुल यांनी अगदीच 2-3 दिवसात जीव झाला वेडा पिसा हे गाणं केलं. जीव झाला येडा पिसा रात रात जागलं पुरं दिसभर तुझ्या. आणि त्या गाण्यामुळं फॅन्ड्री खूप महाराष्ट्रात मला वाटतं खूप वेगानं पसरला. आणि फॅन्ड्री बघण्यासाठीचं म्हणून एक आमंत्रण त्या गाण्यातून इतकं सुंदरपणे गेलं. पण मग माझा एक ॲप्रोच तयार होत होता की सैराट कशी सांगितली पाहिजे ह्याचं
खूप सारं शिक्षण माझं फॅन्ड्रीच्या काळात झालं. म्हणजे शब्दशः सैराट खरं तर मी एक मला वाटतं 7-8 वर्ष लिहित असेल. ते असे लांब जातात एका बाजूला, तर बाळाने पूर्ण अंगाला साबण लावलाय असं सगळं, आणि तेवढं लगडत असं करून विहिरीच्या दिशेला पळत येतो, काटाच्या दिशेने उडी मारणार तेवढ्यात आरची होती, ए चेन्नई एक्सप्रेस. नागराज ज्यांना ज्यांना सैराटची पटकथा ऐकवत होता त्या सगळ्यांनाच सैराटची चुणूक आणि त्याच्या भविष्याची पुरेपूर कल्पना येत होती. एक चाळ आहे, त्याचा एक 6-7 फुल आहे त्याच्या ओळीनं, आणि त्याच्यासमोर फरशीचं अंगण आहे. आरची रांगोळी काढते त्या फरशीवरच, आणि बाळ तिथं बसलंय. ती बाळ सारखं तिथल्या भांडे ओढते. निर्माते, म्युझिक डायरेक्टर अजय अतुल यांच्या चर्चेतूनही सैराटमध्ये क्रिएटिव्ह भर पडत होती. मला वाटतं खूप उन्नत असं आम्ही डिस्कशन करत होतो, आणि मलाही काही इनपुट्स मिळत होते. कारण की त्यांना वाटतं की हा फॅन्ड्रीसारखाच याचा अप्रोच आहे का, कारण की मी खूप रिअलिस्टिक फिल्म्स करतो असं, म्हणजे पिस्तूल आणि फॅन्ड्रीचा अनुभवानं कदाचित त्यांना वाटत असेल. मी नागराजचा फॅन्ड्री आवडला म्हणून ऐकायलाच बसलो. ही माझी स्टोरी, ही लव्ह स्टोरी आहे ना, ही माझी आहे. त्या वयातलं प्रेम, त्या वयातल्या त्या घटना, मजा येते ना, पण असं गुंतून तर ठेवते म्हणजे काही थोडे. इतक्या निष्ठेनं काम करून नागराज पुन्हा स्वतःवर संशय घेत होता, आणि हेच खऱ्या कलाकाराचं लक्षण आहे. मला ते लय आवडलं. आजी मला खूप आवडलं. देर आर ह्युमंगस मोमेंट्स. खूप आवडलं. केवढ्या मोमेंट्स आहे त्याच्यात. कारण सी इथनं पिक्चरला तू सेकंड लेवलला नेतोस लोक ॲज अ व्ह्युअर म्हणून. सगळे कॅरेक्टर्स या त्या रूपात कुठे ना कुठे आपल्याला भेटली. असं ते स्लाइस ऑफ लाईफ ज्याला म्हणतात तसं इतक्या बारीक बारीक गोष्टी येतात, एक घेत जाते, आणि एकदम शेवटी म्हणजे कम्प्लीट शॉक आहे. कम्प्लीट शॉक आहे. जस्ट कॅनॉट इमॅजिन. तर त्याचा इम्पॅक्ट भयानक आहे. पण बाहेर येताना लोक एक शब्द बोलणार नाही एकमेकांना. नाही बंद. सो तेच मला म्हणायचं, तू लक्षात घेत नाही. आपल्याला एंडच्या टाळ्या नाही म्हणून पाहिजे. एंडला काही नाही होणार. एंडला सुन्न होणार, प्रतिक्रिया वगैरे पण काय नाही. 4 भिंतीत केलेली ही भाकीतं शब्दशः खरी ठरली. सैराट हा ब्रँड बनला. सैराटच्या नावानं काहीही विकू आणि खपू लागले. पण सैराटला ब्रँड बनवण्याची सुरुवात झाली ती सैराटच्या कॅलिग्राफीने. ही किमया साकारली नागराजचे मित्र प्राध्यापक संजय साठे यांनी. नागराजने एक दिवशी मला सांगितलं की तुला सैराटची कॅलिग्राफी करायची आहे. सैराटचा जो अर्थ आहे, निर्बंध, मोकाट, बेभान, असा तो एक फील यावा असा एक फॉन्ट क्रिएट मला करायचा होता. नागराजबरोबर चर्चा केली, आणि असं करता करता एक कॅलिग्राफी फायनल झाली. तीच मग तुम्हाला पडद्यावर अनेकदा दिसली, आणि अजूनही दिसते आहे. अजूनही दुचाकीवर, 4 चाकीवर जेव्हा जेव्हा मी सैराट हे नाव बघतो तेव्हा मला ही कॅलिग्राफी मी केलेली याचा एक मनस्वी आनंद होतो. जेऊरमध्ये आहोत आता. जवळजवळ एक 10-11 जणांची टीम आलेली आहे रात्री. आता आपण करमाळ्याच्या दिशेने जाणार आहोत. सैराटची पटकथा ज्या पार्श्वभूमीवर घडते त्या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात सैराट टीमची लोकेशन शोध मोहीम चालू होती. माणसं कशातही घुसते शूटिंग करायला. हे असं म्हणते. दोघं शांत माणूस कोयता घेऊन फिरतात. वाघीवरून कारखान्याचा रस्ता पण आहे ना आपण. लोकेशन पाहायला जिथं जिथं नागराज पोहोचत होता तिथं तिथं त्याच्यावर प्रेम करणारी माणसं जमत होती. नागराज एखादं स्थळ बघून गेला म्हणजे तिथं नक्कीच शूट होणार असा समज गावकऱ्यांचा होत होता. खूप माणसं जमली. यामुळे अर्थातच लोकेशनचा शोध घेण्यामध्ये काहीसा अडथळा निर्माण होत होता. लग रहा है, ये लग रहा है ना, इधर एक गली है लेफ्ट में. हाँ गली देख के आते हैं.
मला इथं जागेवर चहा आला बघ, कारण की खाली चहा प्यायला उतरू शकत नाही. उतरलं की लोक जमतात. माझ्या गावापुरतं तरी मी स्टार झाले आता, बाकी कुठं नसलं तरी. आणि मी गेलो की लोक जमतात आणि शूटिंगचे त्यांना एकदम भनक काय म्हणू आपण त्याला संशय येतो आणि मग चर्चा ही सुरू होते. त्यामुळे मी कुठं उतरू शकत नाही. आणि खरं तर उतरायला पाहिजे. मग गुपचूप रात्री लोकेशन बघून जाते आणि दिवसा परत बाकीच्यांना घेऊन येतोय. शहनशाह अंधेरी रात. होणाऱ्या गर्दीनं करमाळ्यात शूटिंग करावं की नाही यावरून टीममध्ये चर्चा झाली. अनेक जणांनी नागराजला करमाळ्यात शूट न करण्याचा सल्ला दिला. काय असं जीवन करमाळ्यामध्ये तुला काय आवडतं मला हेच कळत नाही. काय तुला दिसतं त्याच्यातून काय सगळं एकतर वसण सगळा भाग आपला. गावाकडे कसं आहे की आपल्या सगळ्या ओळखी असते मला लोक शूट करताना आपली मध्ये भेटायचे त्रास बी होणार. हे दोन्ही गोष्टी तर आहेत. 200 किलोमीटर पडतं आपलं गाव करमाळा तालुका. शूटिंगच्या वेळेस पण आपण सगळ्यात चांगलं की आपण इथं जवळ करू. वाई, सातारा, महाबळेश्वर जवळ आहे. पण गावाकडे काय होणार, पूर्ण गाव आपल्या त्या सेटवरच असेल. जीवूर ते टेंभुर्णी 27 किलोमीटर अंतर. रस्ता एवढा खराब, सगळे खड्डे. किती वाटले करमाळ्यात एकूण सगळे? 2-3 हॉटेल असतील माझे. 2-3 हॉटेल आहेत. आपल्याला कमीत कमी 100-150 लोक जरी म्हटलं तरी तेवढे लोक राहणार नाही. सोय आपल्याला होणार नाही तिथे असं राहण्याची. बाकी आपले जवळचे जेवढे तेवढे राहतील. आता मुंबईचे कॅमेरामॅन असतील, लाईटवाले असतील, ह्या सगळ्याच गोष्टी आहेत ना. फॅन्ड्री जेव्हा रिलीज झाला होता तर फॅन्ड्रीच्या काळात आमचं स्वागत करमाळ्यात झालं होतं. आणि करमाळ्यातल्या सगळ्या माझ्या मित्रांनी, सगळ्या लोकांनी खूप आमचं भरभरून स्वागत केलं. आमची एक मिरवणूक काढली होती. आणि त्यावरून माझ्या क्रीवला एक अंदाज आला होता. झीची माझे जे प्रोड्युसर आहेत, बाकीची टीम आहेत, त्यांनाही वाटायचं की करमाळ्यात म्हणजे नाही का शूटिंगला खूप प्रॉब्लेम येतील, लोक हे करतील. सैराट जेव्हा लिहित होतो, लिहितानाच माझ्या अनुभवातला जो परिसर होता, जी लोकेशन्स होती, ती हीच लोकेशन होती. मी लहान असल्यापासून करमाळ्यातच माझा जन्म झाला आणि करमाळ्यातच वाढलो. माझा हट्ट होता की करमाळाच दिसता यायला पाहिजे चित्रपटात, कारण की आम्ही पुण्या मुंबईच्या आसपास कुठेतरी शूटिंग करू शकलो असतो. पण मला वाटलं की कधीच हा परिसर दिसला नाही, इथली भाषा दिसली नाही, इथली लोक चित्रपटात आले नाहीत. मला वाटतं करूया. हे बघा करायचं राहायचं, मग त्याच्यावर सोल्युशन शोधू. केममध्ये शूटिंग, जेऊरमध्ये शूटिंग करतोय किंवा कोपळचं करतोय किंवा रेल्वेच्या वेळा बघायचं. त्रास देण्यापेक्षा मदत करायला जास्त लोक आहेत तालुक्यात. सगळीकडे मित्र आहेत. करमाळ्यात मित्र आहेत माझे. महाबळेश्वर उटी तर दिसतं, पण करमाळ्यात दिसेल. करमाळ्याचं शानू पाहिजे आत्ता वाटते तुम्हाला, पण मला माहिती की कॅमेऱ्यात कसं दिसेल जेव्हा फिल्म पडतं. मला आता असं वाटतं की आता सगळ्यांनीच आपण होई नाही म्हणतो त्याची ती इच्छा करायची. तर मला असं वाटतं की एकदा होऊन जाऊ काय असं नको जास्त आडकाठी घालायला नको जास्त. हा पॉझिटिव्ह विचार केले की होते. तुम्ही पळून जाऊ नका फक्त. तू फक्त सांग काय करायचं. आणि करमाळ्यातच शूट करायचं चॅलेंज टीमनं स्वीकारलं. माणसं आपली अडचण नाही तर ती आपली ताकद आहे अशी नागराजची धारणा होती. ज्या प्रकारे पिस्तुल्याचं काम करणाऱ्या सूरजचा आयुष्यातला पहिला फोटो नागराजनं काढला, त्याप्रमाणे अतिशय सुंदर भौगोलिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेल्या करमाळ्याला नागराजनं पहिल्यांदा पडद्यावर चितारलं. करमाळ्यात मी जिथं राहायचो, किल्ला विशेषच्या समोर माझं घर होतं. आणि मला होतं की काही 1-2 सीन तरी मी त्या गल्लीत जिथं मी वाढलो, लहानाचा मोठा झालो, जिथं माझा जन्म झाला ज्या गल्लीत, तेही मला चित्रपटात दाखवायचं आहे. माझ्याच मातीत माझा चित्रपट दिसावा, इथल्या लोकांसहित, इथल्या ओबडधोबड आणि साध्यासुद्धा लोकांसहित माझा चित्रपट मी निर्माण करावा आणि तो जगभर पोहोचावा, इथली भाषा पोहोचावी. बाकीचा छंद बंद केला. चारोळी ही माझा कॅमेरामन, माझी टीम जेव्हा पहिल्यांदा मी त्यांना इथे घेऊन आलो की या विहिरीत आपल्याला शूट करायचं आहे, तर तेही बघून हरकून गेलते. इतकी प्रचंड विहीर त्यांनी कधी बघितली नव्हती. नाही जाणार लगा. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ सरळ. हा बस. त्यावेळेस सैराटचं लोकेशन हंटिंग चालू होतं. त्यावेळेस आल्यानंतर मला की केमला आपण काही भाग शूट करायचं आहे. साल्याचं गॅरेज, किराणा दुकान, सपनेचं घर, हे असं केमला काही ठराविक भाग शूट करायचं ठरलं. मला फार त्यावेळेस भारी वाटलं की आपल्या गावात शूट होतं आहे.
म्हणजे माझी स्वतःची जी शेतातली विहीर आहे ती नागराजला शूटिंगसाठी म्हणजे पोहण्याच्या सीनसाठी आवडलेली होती. पण मी स्वतः सांगितलं की याच्यापेक्षा एक चांगली विहीर की जिथं मी कॉलेजला असताना दररोज सकाळी पोहायला जायचो, ती आमच्या काकाची देवळालीची राखुंडीची विहीर आहे. तर ती आपण बघू, म्हणजे ती नक्की पसंत पडेल की जुन्या पद्धतीची दुहेरी पायऱ्या असलेली आणि एक मोठी अशी विहीर आहे. किती पडू साहेब वहिनी पाणी? सगळी मिळून 9 पडू साहेब. पाणी पण नागराज स्वच्छ आहे, म्हणजे पाणी काचेसारखे एकदम स्वच्छ आहे. उडी मारायला तिकडे तो असा स्पेस आहे, सरळ आहे का? हे जर काढलं ना, झाडांचं स्ट्रक्चर खूप भारी. ह्या रेफरन्स मध्ये इथून नारची येते, हे चांगलं आहे. मला वाटतं हे फिक्स करून टाकू. कुतू, अरे इथं एसटीतनं उतरण्याचा सीन होऊ शकतो का? एसटी में से उतर के भागते हैं. इथे एसटीत उतरतात आणि पळतात शेतात. गरीब भी आहे. आता इंग्लिश मध्ये एकदा सांग. तो हिंदी, तू मराठी. गाण्यातलं कुणाचं गाणं? वर्षा. हे जरा चेंज होत आहे थोडं. वो एकदम एक कहीं भी लोग कॅनल आहे ना, कॅनल भी अच्छा चांगले. हाँ, ये थोड़ी दिन ही रहेगा. एकामागून एक लोकेशन मिळत होती. कोणता सीन कुठे होणार याचे निर्णय घेतले जात होते. वो एक इधर आएगा, साल्या इधर एक ऊपर है, इधर बैठा है ऊपर. ये लंगड़ा चल के आ रहा है, इधर गए और कट्टू ट्रेन आया. Cheers, cheers. गाव का. चला, थँक्यू. येणाऱ्या प्रत्येक अडचणींवर मार्ग शोधत नागराज आणि सैराट टीम पुढे जात होती. पण आर्चीचा बंगला काही मिळत नव्हता. बस घरात 2च माणसं आहेत. मुलं तर दोन्ही बाहेर आहेत. नवरा बायको करत असेल एका रूम मध्ये, दुसऱ्या रूम मध्ये बसू शकतात. सैराटला जे अप्रोप्रिएट आहे ना तसंच लोकेशन भेटतं. म्हणजे 1-2 जे बघतो ते सगळं एकदम मस्त. प्रतिष्ठित, सुसज्ज पण गावातला वाटावा असा. आजूबाजूला केळीच्या बागा, ऊसाची शेती असलेला, आमदाराचा वाटावा असा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शूटिंग फ्रेंडली असणारा. इतक्या अटींची पूर्तता करणारा बंगला मिळणं अगदीच अवघड जात होतं. फेसबुक, व्हॉट्सअप आणि प्रत्यक्षात जाऊन जवळजवळ 50 बंगले टीमनं पाहिले, पण आर्चीचा बंगला काही मिळाला नाही. आपल्याला जो शूटिंगसाठी बंगला हवा होता तो काय आपल्याला अजून मिळालेला नाहीये. जो आवडला होता त्याने परवानगी नाकारलेली आहे. आता पुन्हा बंगल्याच्या शोधासाठी आता आपण बाहेर पडतोय. त्यानंतर आपण यांची बाईट घेऊ. शांत आहे, मोठा आहे, परिसर खूप चांगला आहे, परवानगी सुद्धा मिळालेली आहेच ऑलरेडी. परंतु आपल्याला वाटतं आपण आता दिग्दर्शक कॅमेरामन यांच्याकडनं मतं जाणून घ्यायला हवी. और हमारी कल्पनाओं को कोई अंत नहीं है, पता है. करमाळा तालुक्यात बिटरगाव नावाचं गाव आहे. सैराट याच गावात घडतो असं दाखवलं आहे, पण प्रत्यक्षात मात्र आपल्याला बिटरगाव कुठेच दिसत नाही. नागराजच्या कल्पनेतलं बिटरगाव करमाळा, केम, चिकलठाण, कंदर, जेऊर, कर्जत, शेलगाव, वांगी, देवळाली, पोफळज, मांजरगाव अशा अनेक गावांनी साकारलेला आहे. नदी आणि पारशाचं घर सगळं एकत्र आणि मासे पकडण्याचा व्यवसाय असलेल्या परशाचं घर वाटेल असं एक घर सापडलं आणि त्याच्या शेजारीच सल्याचं. अर्थातच या दोन्ही घरांवर पटकथेनुसार काम करावं लागणार होतं.
रेगुलर घाम है लेकिन वो उसको अभी ब्यूटीफुल लग रहा है ऐसा। अनेक महाविद्यालयांना भेटी दिल्यानंतर स्वच्छ आणि सुंदर परिसर लाभलेलं कर्जतचं दादासाहेब पाटील कॉलेज नागराजनं निवडलं. कॉलेज व्यवस्थापनानंही शूटिंगसाठी परवानगी दिली. अगर यहाँ पे आ रहे हैं तो कन्वीनियंट है करते हैं, अगर नहीं आ रहे हैं तो हम लोग कहीं और करते हैं. हा रस्ता आहे आपला, यावर दुसरा कुठला ऑप्शन आहे का दुसरा रस्त्याला? हा जो रस्ता आहे ऑप्शन नाही. मी इकडून हा नगर रोड आहे आणि हा श्रीगोंदा. पण कॉलेज रस्त्याच्या जवळ असल्यानं रहदारीचा आवाज शूटिंग दरम्यान सिंग साऊंडसाठी अडथळा निर्माण करू शकत होता. एक काम क्या कर रहे हैं और एक काम क्या कर रहे हैं, जब क्रॉस कर रहे हैं ना ट्रैफिक थोड़ा रोक ही